नमस्कार विद्यार्थ्यांनो. तर हा आपला युनिट नंबर 4 त्याचा हा सिलेबस हा लास्ट युनिट असेल आणि हे आपलं बुक मॉडर्न अल्जेब्रा बाय AR वशिष्ठ. तर आपण सुरुवातीला युनिक फॅक्टरायझेशन डोमेन म्हणजे काय त्याची डेफिनेशन बघूयात. व्हॉट इज युनिक फॅक्टरायझेशन डोमेन? तर पहिल्यांदा मी डेफिनेशन लिहितो इथं, व्यवस्थित लक्ष द्या. युनिक फॅक्टरायझेशन डोमेन हा इंटिग्रल डोमेन असतो. I will write here an integral domain capital R with unity. One is a unique factorization domain is a unique factorization domain. याला असं पण म्हणतात UFD unique factorization domain if first condition is काय पहिली कंडिशन, any non-zero element in R is either a unit or can be written as the product of finite number of irreducible किंवा याला म्हणायचं प्राइम irreducible किंवा प्राइम elements of R. And second condition आहे the decomposition in part A is unique up to the order and associates of the irreducible elements. म्हणजे बघा हे डेफिनेशन मध्ये तुम्हाला नवीन गोष्टी म्हणजे नवीन वाटतील, म्हणजे तिसऱ्या युनिट मध्ये आपण ऑलरेडी अभ्यास केलेला. कोणत्या युनिट एलिमेंट काय असतं, इरिड्युसिबल एलिमेंट काय असतं, असोसिएट काय असतं, ह्या गोष्टी आपण ऑलरेडी बघितलेले. तर युनिक फॅक्टरायझेशन डोमेन म्हणजे काय, तो एक इंटिग्रल डोमेन असतो ज्याच्यामध्ये युनिटी असते आणि या दोन कंडिशन सॅटिस्फाय करतो. कोणत्या कंडिशन, कुठलाही एक नॉन झिरो एलिमेंट घ्या आर मधला, तो एक तर युनिट असतो किंवा त्या एलिमेंटला
फायनाईट नंबर ऑफ प्राईम एलिमेंटच्या प्रोडक्ट मध्ये लिहिता येतं. आणि दुसरी कंडिशन आहे, आता हे जे फायनाईट नंबर मध्ये प्रोडक्ट मध्ये आपण लिहिलं ते जे डिकम्पोजिशन असतं ते युनिक असतं. कसं युनिक? अप टू दी ऑर्डर अँड असोसिएट्स. म्हणजे याचा अर्थ काय? तर याचा अर्थ आहे बघा, जर आपण a नॉट इक्वल टू 0 बिलॉंग्स टू r एक एलिमेंट घेतला आणि याचे फॅक्टर्स घेतले आपण a इक्वल टू p1 into p2 into so on pn equal to p1 dash into p2 dash up to pm dash. असे जर याचे फॅक्टरायझेस असतील तर काय होईल? आता हे वेगवेगळे आता दिसताना हे वेगवेगळे दिसतात, पण हे फॅक्टरायझेशन युनिक आहे म्हणजे काय बघा, म्हणजे याच्यामध्ये पी आय आणि पी जे, आता हा पी आय कॉमा पी जे डॅश पी डे प्राईम हे काय आहेत? प्राईम एलिमेंट्स आहेत. हे प्राईम एलिमेंट्स आहेत. कुठले? आरचे प्राईम एलिमेंट्स ऑफ आर. जर असं फॅक्टरायझेशन होत असेल तर इथं m इक्वल टू n असतं आणि हा प्रत्येक पी आय 1 is less than equal to I is less than equal to n is associate of some EJ. J ची कंडिशन काय? 1 is less than equal to J is less than equal to M. तर याला म्हणायचं जे फायनाईट नंबर लिहिलं ना हे सोडून, असं कंडिशन सोडून ते फॅक्टरायझेशन युनिक असतं. सो दिस इज द डेफिनेशन. आता पुढचा पॉइंट आहे युनिक फॅक्टरायझेशन थेरम फॉर पॉलिनॉमियल्स ओव्हर अ फील्ड. या थेरम काय सांगतो आपल्याला? दोन बघा, तर आपण आता ऑलरेडी बघितलेलं आहे, एफ जर फील्ड असेल तर एफ एक्स हे रिंग होते. तर एफ एक्स चे 3 एलिमेंट घ्या, एफ जी एच सगळे पॉलिनॉमियल्स असतील आणि एफ जर जे इंटू एच ला डिवाइड करत असेल आणि जीसीडी ऑफ एफ आणि जी वन असेल तर एफ हा एच ला पण डिवाइड करतो. व्हॉट इज द युनिक फॅक्टरायझेशन थेरम फॉर पॉलिनॉमियल्स? फील्ड जर एफ असेल तर एफ एक्स रिंग होते, त्या रिंगचे 3 एलिमेंट घ्या, एफ जी एच. जर एफ न जी आणि एच च्या प्रोडक्टला जर डिवाइड होत असेल आणि एफ आणि जी चा जीसीडी 1 असेल तर एफ ने एच ला पण डिवाइड होतो. हा थेरम आहे. तर याचं प्रूफ आपण बघूयात. दिलेलं काय इथं आपल्याला? गिवन काय दिलेलं आहे? जीसीडी नोटेशन आपल्याला माहिती आहे. कशाची जीसीडी? जीसीडी ऑफ एफ एक्स कॉमा जी एक्स काय दिलेली आहे? 1. जर जीसीडी असेल आपल्याला माहिती तर युक्लिडियन अल्गोरिथम फॉर पॉलिनॉमियल आपण बघितलेला आहे आणि त्याच्यानुसार काय होईल मग? देअरफॉर बाय युक्लिडियन अल्गोरिथम, याच्या अगोदर एक थेरम बघितलेला आपण तो 3ऱ्या चॅप्टर मध्ये, युक्लिडियन अल्गोरिथम वी हॅव काय होतं? तर आपल्याला 2 पॉलिनॉमियल्स भेटतील. कुठे? एफ एक्स मध्ये. देअर एक्झिस्ट काय? एम एक्स अँड एन एक्स, म्हणजे 2 पॉलिनॉमियल्स भेटतील. एम एक्स कॉमा एन एक्स बिलॉंग्स टू एफ एक्स. कसे? सच दॅट जो काही जीसीडी आहे तो एफ एक्स, म्हणजे असं लिहिता येतो आपल्याला. So mx into fx plus nx into g असं लिहिता येतं. कशामुळं? युक्लिडियन अल्गोरिथम थेरम. बरोबर आहे. तर आपण काय करू? देअरफॉर ह्या इक्वेशनला hx ने मल्टिप्लाय करू. देअरफॉर
एच एक्स इक्वल टू काय होईल मल्टिप्लाय केल्यावर एम एक्स इंटू एफ एक्स इंटू एच एक्स प्लस एन एक्स इंटू जी एक्स इंटू एच एक्स. बरोबर आहे. तर आपण याला एक नंबर देऊया. बट व्हॉट इज गिवन, बट काय दिलेलं आहे एफ एक्स डिवाइड्स दोन्हीच्या प्रोडक्टला जी एक्स इंटू एच एक्स दिलेलं आहे का हे. ह्याच्यामुळे काय होईल, सो दिस इम्प्लाइज जी एक्स इंटू एच एक्स डिवाइड होतो म्हणजे पूर्ण भाग जातो, तो सम क्यू एक्स इंटू एफ एक्स. बरोबर आहे का, असं लिहिता येतं आपल्याला. बरोबर आहे. तर याच्यानंतर therefore फ्रॉम इक्वेशन 1 फ्रॉम हे इक्वेशन 1 मध्ये पुट करू आपण. इक्वेशन 1 वी गेट काय भेटतं, ठेवा आपण एच एक्स इक्वल टू काय होईल हे जी एक्स इंटू एच एक्सच्या ठिकाणी क्यू एक्स इंटू एफ एक्स ठेवायचं. म्हणजे काय होईल हे एम एक्स इंटू एफ एक्स इंटू एच एक्स प्लस एन एक्स जसाच्या तसा आणि प्रोडक्टच्या ठिकाणी काय ठेवता येतं आपल्याला क्यू एक्स इंटू एफ एक्स. एफ एक्स कॉमन जर काढला आपण तर काय होईल हे, सो एम एक्स इंटू एच एक्स प्लस एन एक्स इंटू क्यू एक्स इंटू एफ एक्स. बरोबर आहे. आता हे सगळे जे पॉलिनॉमियल्स आहेत ते कुठले आहेत, एफ ऑफ एक्स. आणि एफ ऑफ एक्स काय आहे, फील्ड आहे. फील्ड असल्यामुळे काय होईल, हा प्रोडक्ट रिंग आहे, राईट, सॉरी रिंग आहे. तर हे प्रोडक्ट त्याच्यामध्ये जाईल, हा प्रोडक्ट त्याच्यामध्ये जाईल. मग या दोन एलिमेंटची एडिशन पण रिंग मध्ये जाईल. मग राहिलं काय, म्हणजे काय आलं इथं एच एक्स इक्वल टू समथिंग इंटू एफ एक्स. व्हॉट दिस गिव्स, सो एफ एक्स डिवाइड्स एच एक्स. So this is the proof. समजते का, व्हेरी गुड.